या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। खासगी ट्रॅव्हलच्या मनमानी दर आकारणीला बसणार चाप। गणपतीच्या आगमनासाठी वैभववाडी बाजारपेठ सजली आणि कोकणात ऐन पावसाळ्यात हापूस फळधारणा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। पारंपरिक चिरेखाण व्यवसाय शाबूत राहावा, मुकदम पद्धत बंद व्हावी यासह बाहेरील व्यावसायिकांना इथे थारा देऊ नये असा निर्धार चिरेखाण संघटनेच्या बैठकीत घेण्यात आला। संघटनेचे अध्यक्ष संतोष गावडे काय म्हणाले पाहूयात। चिरेखाण संघटनेची सभा आज कणकवली या ठिकाणी संपन्न झाली। या सभेसाठी मालवण तालुक्यातील बरेच चिरेखान उपस्थित होते। या मिटिंगचा महत्त्वाचा विषय म्हणजे हा एक पारंपरिक चिरेखान व्यवसाय तो शाबूत ठेवण्यासाठी या ठिकाणी जी ह्याची आपली मुगादन पद्धत आहे ती बंद करण्यासाठी, त्याचप्रमाणे जे काय दर आहेत चिऱ्याचे ते योग्य प्रकारे मिळण्यासाठी या ठिकाणी विचारविनिमय झाला। आणि जे या ठिकाणी बाहेरसून जे व्यवसाय या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी येतात त्यांना कोणत्याही प्रकारचा ह्या ठिकाणी थारा न देता त्यांना ह्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी संधी त्या उपलब्ध करून द्यायची नाही या संदर्भात चर्चा या ठिकाणी करण्यात आली। त्याचप्रमाणे जे अधिकारी वर्ग काही चिरेखान व्यावसायिकांना नाग त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे की त्यांच्याविरुद्धसुद्धा या ठिकाणी साधक बाधक चर्चा होऊन की जे अनलिगली चिरे व्यावसायिक असतील त्यांच्यावर तुम्ही योग्य प्रकारे काळजी करा, पण जे लिगली जे अधिकृत परमिट घेऊन या ठिकाणी उत्खनन करतात त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावरती कारवाई होऊ नये या दृष्टीनं आजच्या मिटिंगमध्ये या ठिकाणी चर्चा झाली। या मिटिंगसाठी या मालवण तालुक्यातील बरेच चिरेखान संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते। स्वतः मालवण तालुका अध्यक्ष दत्ता गावडे, त्याचप्रमाणे सोनू सावंत आणि एक ज्येष्ठ चिरे व्यावसायिक लिंगरज या सर्वांच्या उपस्थितीत एक साधक बाधक चर्चा होऊन या ठिकाणी एक रेट म्हणजे जो या ठिकाणी रेटमध्ये स्पर्धा होते 15 रुपये, 16 रुपये, 18 रुपये तो न ठेवता एक प्रत्येकाचा एकच रेट या ठिकाणी 20 रुपये पर दगडामागे 20 रुपये रेट करायचा असा सर्वानुमते या ठिकाणी ठरला आणि सर्वांच्या संमतीने हा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला। आणि ह्याच्यापुढे जो ह्या निर्णयाच्या विरुद्ध वागेल त्याच्यावर संपूर्ण संघटना, एक तालुका संघटना म्हणा किंवा जिल्हा संघटना म्हणा, एकत्र होऊन जो या संघटनेच्या विरुद्ध वागेल त्याच्यावरती ती संघटना त्याच्याविरुद्ध कारवाई करण्याचा सुद्धा निर्णय या ठिकाणी आम्ही उपस्थित घेतला आणि या निर्णयाला सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य दिली। त्याचप्रमाणे आमची हा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चिरे व्यावसायिक चालू आहे ते सुप्रीम कोर्टात आम्ही स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एक चिरे व्यावसायिक सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्या लवादा आणि हरित लवादाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाविरुद्ध स्थगिती घेऊन हा इकडचा व्यवसाय आम्ही चालू केला आहे। आणि ती सुप्रीम कोर्टाची जी केस आहे ती संपूर्ण ताकदीनिशी लढण्याचा निर्णयसुद्धा आम्ही या ठिकाणी घेतला आणि सध्या ती केस सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि त्या सुप्रीम कोर्टासाठी सर्व सहकार्य सगळ्या चिरेखान व्यावसायिकांनी करावं आणि हे करतील अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करू। त्या जे काही गोष्टी जे काही निर्णय घ्यायचे असतील ते सर्वांनी एकत्र राहून जिल्हा संघटना, तालुका संघटना, प्रत्येक देवगड तालुका म्हणा, दोडामार्ग तालुका म्हणा, सावंतवाड तालुका म्हणा, या सर्वांना एकत्र घेऊन त्या पद्धतीने आपण तो पुढची जी वाटचाल आहे ती करायचा असा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला। जिल्हा संघटनेचा स्वतः मी अध्यक्ष आहे
आम्ही जिल्हा संघटनेच्या मार्फतच जी सुप्रीम कोर्टात केस चालू आहे ती जिल्हा संघटनेमार्फतच आम्ही लढतो आहोत आणि त्याचप्रमाणे जिल्हा संघटनेमार्फत ज्यावेळी तालुका लेवलची किंवा व्यावसायिकाला अडचण निर्माण होते त्यावेळी संपूर्ण जिल्हा संघटना ही सक्रिय त्याच्या चिरेखाना व्यवसायाच्या मागे लागते आणि जो अनैतिक म्हणजे बेकायदेशीर धंदा करत असेल त्याच्यावरती चिरेखाना संघटना त्याच्या विरुद्ध तक्रार करते आणि जास्तीत जास्त महसूल महाराष्ट्र शासनाला चिरेखाना व्यवसायामार्फत मिळावा अशा दृष्टीने चिरेखाना संघटना प्रयत्न करते आहेत आणि रेटच्या बाबतीत चिरेखाना संघटना जिल्हा चिरेखाना संघटनेच्या बाबतीत चर्चा झाली त्यावेळेस त्या ठिकाणी 20 रुपये पर रेट करायचा असाही निर्णय आम्ही त्यावेळी घेतला. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर पहिला आणि दुसरा मजला गांधी चौक सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कोकणात 6 विशेष ट्रेनचं नियोजन केलं असल्याचं भाजपा आमदार आशिष शेलार यांनी सांगितलंय. पाहूयात. काही लोक घरबशा करून घरातला केवळ घोषणा करतायत पण मुंबईतल्या चाकरमान्याला सुविधा उपलब्ध करण्याचं काम हे कर्तव्य म्हणून भारतीय जनता पार्टी करते आणि म्हणून 1-2 नाही विशेष कोकणासाठी चाकरमान्यांना रेल्वे स्पेशल ट्रेन 6 स्पेशल ट्रेन आम्ही सोडतो. एकंदरीत 6 स्पेशल ट्रेनचं नियोजन आम्ही केलंय ज्यामध्ये मुंबई भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक ज्याची बुकिंग ही पूर्ण झाली आहे. सन्माननीय पालकमंत्री मंगलप्रभा थोडाजी यांच्या माध्यमातून एक ट्रेन आमचे नेते केंद्रीय मंत्री नारायणराव राणेजी आमदार निलेश राणेजी यांच्या माध्यमातून 2 ट्रेन आणि 2 विशेष ट्रेनचे नियोजन ज्या पद्धतीचा प्रतिसाद आणि आवश्यकता चाकरमान्यांची आहे त्यासाठी प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुद्धा केली आहे आणि पहिल्या कोकण स्पेशल ट्रेनचा झेंडा दाखवून त्या कामाला सुरुवात माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते 15 तारखेला आम्ही करतो आणि त्यामुळे आपल्या लक्षात येईल 2500 ते 3000 पर्यंतच्या डब्यांच्या आवश्यकतेनुसार असलेल्या या रेल्वे जवळजवळ 15 ते 18,000 मुंबईकरातल्या चाकरमान्यांना केवळ ट्रेनने आम्ही गावापर्यंत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया एंजिओग्राफी एंजिओप्लास्टी हृदयाची सोनोग्राफी ट्रेडमिल चाचणी हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे ओळखपत्र मतदान कार्ड आधार कार्ड रेशन कार्ड बँक पासबुक मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल पडवे कसाल मालवण मार्गालगत तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. गणपती काळात खासगी बसेस किती दर आकारू शकतात याबाबत सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे यांनी महत्त्वाची माहिती दिली. पाहूयात. नमस्कार, मी नंदकिशोर काळे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सिंधुदुर्ग. सर्वप्रथम मी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे आता येणारा जो गणेशोत्सव आहे त्यासाठी मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे मुंबई पुण्याहून चाकरमाने येतात त्यांची दरवर्षी अशी म्हणजे कंप्लेंट असते आमच्याकडे बाबा जे प्रायव्हेट बसेस आहेत ते फार भाडेवाढ करतात या पिरियडमध्ये. त्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडून साधी बस शिवशाही बस तसेच CINR स्लीपर बस यांचे भाडेपत्रक मागून घेतलेले आहे काल. आणि ते भाडेपत्रकानुसार कोणती आपले खाजगी बसेसमध्ये प्रवास करणार तर त्याचं तिकीट आहे त्या 1.5 घेता येणार त्याला. 1.5पेक्षा जर कोणी त्यांची जास्त मागणी केली असेल
तर त्या गाडीचा नंबर आणि तो तिकीट आम्हाला आमचा जो मेल ID दिलेला आहे, तसेच माझा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, याच्यावर तरी जरूर तक्रार नोंदवावी ही आमची कळकळीची विनंती. तसेच आपल्या जिल्ह्यामध्ये जे रेल्वे स्टेशन आहेत, 4-5 रेल्वे स्टेशन, तिथे सुद्धा लोकांची अशीच ओरड असते की ऑटो रिक्षावाले जवळचं भाडं नाकारतात आणि भाडेवाढ करतात. त्यासाठी आम्ही तिथे सुद्धा सगळ्या रेल्वे स्टेशनवर बोर्ड लावून आमचा मोबाईल नंबर तसेच मेल ID दिलेला आहे. तर तिथे सुद्धा लोकांना आव्हान आहे की बुवा कोणी जर भाडे नाकारले रिक्षावाल्यांनी किंवा भाडे जास्त घेतले तर त्याच्यावर तक्रार करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच झारा पॉईंटचा विषय महत्त्वाचा म्हणजे जे सावंतवाडीला जे लोक चाकरमानी येणार आहेत आपल्या गणेशोत्सव काळामध्ये, तर त्यांचा अशी म्हणजे ओरड आहे की बुवा त्यांना झारा पॉईंटवर सोडतं, रात्री बेरात्री झारा पॉईंटवर सोडतं. त्यासाठी आम्ही दिनांक 15 तारीख ते 19 तारखेपर्यंत आमचं एक पथक नेमलेलं आहे. सकाळी 4 वाजेपासून सकाळी 11 वाजेपर्यंत तिथं प्रत्येक बस थांबणार, तिच्यामध्ये तपासणी करणार कोणत्या प्रवाशाकडून जास्त भाडेवाढ घेतलेली आहे का. तसेच कोणी जो प्रवासी सावंतवाडीला जाणार असेल तर त्याला तिथं सोडता न करता ती बस सावंतवाडी मार्गे जाण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. राज्यातील खासगी प्रवास वाहतुकीसाठी गणेशोत्सव काळात दामदुप्पट दर आकारणाऱ्या खासगी वाहन चालक व ट्रॅव्हल्स कंपन्यांना RTO प्रशासनानं दणका दिला आहे. मुंबई ते सिंधुदुर्ग असे साधे स्लीपर शिवशाही बस यांचे दर जाहीर केले असून खासगी ट्रॅव्हल्स कंपन्यांना यामुळे या दराच्या 1.5 पट मर्यादेतच भाडं आकारता येणार आहे. पाहूयात. आपल्या जिल्ह्यात जे मुंबई पुण्यावरून जे चाकरमानी येतात त्यासाठी आम्ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्गतर्फे त्यांची प्रवाशांची लूट खाजगी प्रवासी बस वाहन चालकाकडून मालकाकडून लूट न होण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून त्यांची आम्ही साधी बस, शिवशाही बस आणि स्लीपर बसेसचे रेट मागितले आहे. त्या रेटपेक्षा जर कोणत्याही बस चालकाने 1.5 पट, उदाहरणार्थ आता मुंबई ते सावंतवाडी साध्या गाडीचा दर आहे 750 रुपये, त्याचा जर 1.5 पट धरला तर 1125 रुपये त्याचं भाडे होणार. त्यापेक्षा जर जास्त कोणी भाडे वसुली केले तर त्या आपल्या प्रवाशांनी आमचा जो मेल ID दिलेला आहे तसेच माझा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, याच्यावर जर कंप्लेंट केली त्याचा तिकीट आणि त्या गाडीचा नंबर त्याच्यावर आम्ही लवकरात लवकर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करणार आहे. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीचं जर परिस्थिती बघितली तर सर्वसामान्याला जनरल तिकीट 700-800 पर्यंत दिलं जातं. परंतु प्रशासनाची ह्या सीझनमध्ये थोडाफार त्यांना फायदा व्हायला पाहिजे. तर 1-2 पट त्यांनी वाढवलं 100, 200, 500 रुपये तर तो भाग वेगळा असतो. परंतु एखाद्या तिकिटाची 800 रुपये तिकीट असेल जनरल आणि ते जर 3000-4000 रुपयाला जर ट्रॅव्हल एजन्सी किंवा बस चालक विकत असतील तर हा निव्वळ लूट आहे. सर्वसामान्य माणसाच्या आणि चाकरमान्यांचा प्रवाशांचा गैरफायदा घेऊन त्यांच्याकडून डायरेक्ट खिशात हात घालून पैसे काढण्याचा प्रकार आहे. अशा पद्धतीचे जर समजा प्रकार घडले तर प्रशासनाने थेट ट्रॅव्हल एजन्सीच्या जो कोण मालक असेल त्यांच्यावरती खंडणीचा किंवा लुटालुटीचा गुन्हा रजिस्टर करावा अशा पद्धतीची मागणी काँग्रेस पक्षाची आहे. सावंतवाडी ते मुंबई 1300 किलोमीटर अंतर आहे. 1300 किलोमीटरला डिझेल 35,000 रुपयाचं डिझेल, 35,000 ते 40,000चं डिझेल लागतं आणि ड्रायव्हर क्लिनर पकडून त्यांना 5,000 द्यावे लागतात. अशावेळी टोटल खर्च 45,000 रुपये होतो आणि गाडीचा रिपोर्ट जास्तीत जास्त तुमच्या भाषेमध्ये लूट केली असं तुम्हाला वाटत असेल तर रिपोर्टच सर्व 50,000 रुपये होतो. अशा परिस्थितीत गाड्या चालवायच्या का नाही हा प्रत्येक मालकाचा विषय झालेला आहे. आणि 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये हजारो रुपये व्याज भरून त्या गाड्या काही विकलेल्या आहेत लोकांनी आणि गाडी धंद्यातून नाही झालेले आहेत.
आणि इकडे गव्हर्नमेंट सांगते तुम्ही धंदा करा, पण चतुर्थी सीझन एकच असा सीझन आहे की येताना कोण असले तर जाताना एमटी गाड्या जातात. आणि एस टीच्या चार्जमध्ये आणि दीडपट चार्जमध्ये 1200 रुपये तिकीट हे योग्य आहे, परंतु वन साईड सीझन असल्यामुळे वन साईड फक्त त्यामध्ये 100 रुपये जास्त घेतात हे लोक. पण आज नाही घेतले तर गाड्या तिथं आणि विकायला पाहिजे ताबडतोब. आणि या धंद्यातून मोकळा आहे. गव्हर्नमेंटला टॅक्स जातो आहे, थोडा भरत नाही. महिन्याला 18,000 रुपये टॅक्स देते गव्हर्नमेंट प्रत्येक गाडीचं, लक्झरीचं, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. आणि 3 महिन्याचे पहिले पैसे भरा, धंदा नाही केला तरी पैसे भरा. आणि अशा परिस्थितीत मालक हैराण झालेले आहेत आणि लुटालूट म्हणतात, ती चुकीची गोष्ट आहे. हे नेते लोक लुटालूट म्हणतात. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. चतुर्थीपूर्वी लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव करणे सध्या सुरू आहे. जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील आठवडी बाजारात आज या निमित्तानं गर्दी पाहायला मिळाली. कोकणातील मोठा सण म्हणजे चतुर्थी. ही चतुर्थी अवघ्या 6 दिवसांवरती येऊन ठेपली आहे. या निमित्तानं चाकरमानी गावात येऊ लागले आहेत. खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी होऊ लागली. चतुर्थीपूर्वी वैभववाडीचा आज आठवडा बाजार भरला होता. चतुर्थीसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्यांनी बाजारपेठ फुलली आहे. गणेश चतुर्थी सजावट साहित्य, खाद्यपदार्थ यांची दुकाने सज्ज झाली आहेत. आज आठवडा बाजारात या खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली होती. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. कोकणात सतत बदलत्या वातावरणाचा परिणाम सध्या निसर्गातही पाहायला मिळत आहे. ऑगस्टमध्ये पावसानं दडी मारल्याने शेतकरी चिंतेत पडला असतानाच सिंधुदुर्गातील किनारपट्टी भागात आंबा कलमांना मोहर आला आहे. तर वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे भागात, किल्ले निवती भागात हापूसला फळधारणा झाली आहे. भर पावसाळ्यात कोकणात हापूस आंब्यांना मोहर आल्यानं व फळधारणा झाल्यानं सर्वांना कुतूहल वाटत आहे. भर पावसाळ्यात आलेला मोहर प्रगतशील आंबा बागायतदारांनी टिकून ठेवल्यास त्याचा मोठा फायदा होऊ शकतो. त्यासाठी फवारणी आणि आच्छादन करून मोहर टिकून त्यांची फळं बाजारपेठेत आल्यास बागायतदारांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. तर जो पावसाने मध्यंतरीच्या काळात किंवा मे महिन्यात पाऊस लांबणीवर गेला आणि लांबणीवर गेल्यामुळे उष्णतेचे प्रमाण वाढले. ह्यामुळे क्षारयुक्त वारे ह्या झाडावर आल्यामुळे जे पोषक वातावरण आंबा निर्माण होण्यासाठी, मोहर येण्यासाठी होतं ते निर्माण झालं आणि मोहर मोठ्या प्रमाणात झाडांना आला. आणि त्याच्यातून जी काही फळं उरली ती आज आपण समोर पाहतो. ही मोठ्या प्रमाणात ही फळधारणा झालेली आहे. ह्याच्यामागे वेगळं संशोधन वगैरे असं काय नाही, पण हे एक आश्चर्य आहे की ही फळं अशी टिकू शकतात. ह्याच्यावर जर चांगलं हे झालं, आच्छादन करणं वगैरे जे प्रकार झाले तर मोठ्या प्रमाणात ही टिकू शकतात. हा किनारपट्टीचा विशेषतः भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी क्षारयुक्त वारे नैसर्गिकरित्या ह्या झाडांना मिळतात. कोणकोणत्या भोगवे ह्या गावात आहो.
भोगवे परिसर, भोगव्याचीच दुसरी वाडी, किल्ले निवती परिसर जे ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे, या किनारपट्टीला विशेषतः ही मोठ्या प्रमाणात फळधारणा आणि फ्लॉवरिंग झालेलं दिसतंय. आणि यावेळेला म्हणजे उद्या गणपती आहे आणि गणपतीच्या या वेळेला अशा प्रकारची फळं आंब्याची लागल्यामुळे हे त्यांना आश्चर्य वाटतंय. ह्याचं मागचं शास्त्रीय कारण त्यांच्या लक्षात येत नाही, पण हे आश्चर्य वाटतंय आणि त्यामुळे त्यांचे फोटो काढणे किंवा वेगवेगळ्या प्रकाराने कुतूहल निर्माण होतं आणि ते आश्चर्य व्यक्त करतात. निश्चितपणे वातावरणात जे बदल झाले तर त्याचे परिणाम असे हे होणारच आणि त्याचं हे प्रात्यक्षिक आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. खासगी ट्रॅव्हलच्या मनमानी दर आकारणीला बसणार चाप. गणपतीच्या आगमनासाठी वैभववाडी बाजारपेठ सजली आणि कोकणात ऐन पावसाळ्यात हापूस फळधारणा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.